नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. जनरल सायन्स या विषयामध्ये आपण आज पाहणार आहोत इनसाइड द ॲटम. त्यातील टॉपिक आहे व्हॅलन्सी अँड इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. Last time we see the electronic configuration of some elements and the cells, their names and which electrons are present in that cell. Now we see the valency. What is the meaning of a valency? संयुजा म्हणजे काय हे आपण आता पाहणार आहोत. आणि संयुजा ठरवण्यासाठी तर त्या मूलद्रव्यातील असणाऱ्या इलेक्ट्रॉनच्या संख्या किती प्रमाणात आहेत, प्रत्येक मूलद्रव्याच्या अणूतील असणारी इलेक्ट्रॉनची संख्या आणि त्या इलेक्ट्रॉनच्या संख्येचं असणारं स्वरूपन कशा स्वरूपात दिलेले आणि त्यामधील सगळ्यात शेवटचं जे कवच आहे म्हणजे आउटर मोस्ट सेल ऑफ दॅट ॲटम विच हाऊ मेनी इलेक्ट्रॉन्स आर प्रेझेंट, दिस द नंबर इज कॉल्ड ॲज अ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन. म्हणजे त्या बाह्यतम कक्षेमधील असणाऱ्या इलेक्ट्रॉनची संख्या ह्या संख्येवर अवलंबून आपल्याला पुढचा घटक हा संयुजा हा पाहायचा आहे. यामध्ये सर्वात महत्वाचं काय आहे तर व्हॅलन्सी. तर व्हॅलन्सी कशावर ठरली जाते? इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन केलं की त्यामध्ये मूलद्रव्यातील असणाऱ्या अणूतील बाह्यतम कक्षेमध्ये किती इलेक्ट्रॉन्स आहे, मग त्याला अष्टक पूर्ण करण्यासाठी किती इलेक्ट्रॉनची गरज आहे, ही संख्या जी ठरवली जाते तिला म्हणलं जातं संयुजा. काही मूलद्रव्यांच्या बाबतीत फक्त पहिलीच कक्षा ही पूर्ण भरलेली असते. त्या मूलद्रव्याच्या कक्षेतील असणाऱ्या इलेक्ट्रॉनची संख्या राहते शेवटची 2 आणि तीच त्याची काय असते बाह्यतम कक्षा देखील असते. तर आपण आता पाहणार आहोत यातीलच घटक हा पुढचा. द कन्सेप्ट रिगार्डिंग व्हॅलन्सी ऑफ एन एलिमेंट, केमिकल बॉन्ड्स इन द कंपाउंड clarified from the electronic configuration. Atom form chemical bond by using electron of its outermost shell. बाह्यतम कक्षेमधील इलेक्ट्रॉनची संख्या किती आहे हे ज्यावेळेस आपल्याला निश्चित होईल त्यावेळेस आपण त्या मूलद्रव्याची असणारी संयुजा किती होऊ शकते हे आपण सांगू शकतो. Valency of an atom is determined by the configuration of its outermost shell. Therefore, the outermost shell is called as a valence shell. म्हणून बाह्यतम कक्षेला आपण काय म्हणू शकतो? संयुजा कक्षा. म्हणजेच त्या कक्षेतील इलेक्ट्रॉनची संख्या ही ज्यावेळेस आपल्याला निश्चित होते त्यावरून आपण त्या मूलद्रव्याचे रासायनिक बंध किती तयार होऊ शकतात, कोणत्या मूलद्रव्याच्या बरोबर होऊ शकतात हे देखील आपण ठरवू शकतो. Also the electrons in the outermost shell are called as a valence electron. It can be seen that valency of an atom is related to the number of valence electrons in that atom. Let us first look at the electrons, heliums and neon. यामधील आपण पहिला घटक पाहणार आहोत त्यातला हेलियम आणि निऑन हे दोन्ही काय आहेत? निष्क्रिय वायुमूलद्रव्ये आहेत. म्हणजेच याचा अर्थ असा होतो की त्यांची कक्षा बाह्यतम कक्षा ही पूर्णतः भरलेली आहे. आता यातील पहिला जो घटक घेतला आपण हेलियम. हेलियम मध्ये किती इलेक्ट्रॉन्स असतात? 2 असतात. म्हणजे प्रोटॉन संख्या आहे 2, मग त्याची इलेक्ट्रॉनची संख्या झाली 2 आणि पहिली कक्षा जी के आहे त्याचं सूत्र आपण देतो 2 गुणिले n चा वर्ग. यांची पहिली जर संख्या लिहिली 1, 1 चा वर्ग 1च, 2 गुणिले 1 म्हणजे 2. मग पहिली कक्षेमध्ये किती इलेक्ट्रॉन असू शकतात? 2 इलेक्ट्रॉन असू शकतात. यावरून हेलियमचं बाह्यतम कक्षेचं आवरण किंवा कवच आणि पहिलं कवच हे एकच आहे आणि ते पण काय आहे? परिपूर्ण भरलेलं आहे. म्हणून तो काय करतो हेलियम कोणत्याही रासायनिक अभिक्रियेमध्ये भाग घेत नाही. एक इलेक्ट्रॉन देते नाही, कोणता इलेक्ट्रॉन दुसऱ्याकडून घेत देखील नाही. दुसरा आहे निऑन. पहा आता निऑनच्या बाबतीत काय सांगितले? Atoms of both these gases element do not combine with any other atom. ह्या दोन्ही मूलद्रव्यांच्या बाबतीत गॅस एलिमेंट्स आहेत आणि हे कसे आहेत? निष्क्रिय वायू मूलद्रव्य आहेत. कोणत्याही मूलद्रव्याच्या अणुबरोबर रासायनिक बंध निर्माण करत नाहीत. पहा, these elements are chemically inert. It means that their valency is zero. याचा अर्थ असा होतो की त्यांची संयुजा ही काय आहे? 0 आहे. Helium atom contains 2 electrons which are accommodated in the first cell, that is the K. The K cell that contains electrons and the same as also the outermost cell. मग ही काय त्याची बाह्यतम कक्षा आहे. The electron capacity of K cell is 2. This indicates that the outermost cell of helium is completely filled. यावरून आपल्याला निश्चित होतं की बाह्यतम कक्षा जी आहे हेलियमच्या बाबतीतली ती काय आहे? पूर्णतः भरलेली आहे. त्यामध्ये किती इलेक्ट्रॉन्स आहेत? 2 आहेत. It is said that helium has an electron diplet.
त्याला काय म्हणतात तर बाहेर त्या कक्षेला हिलियमचं काय आहे ते डुप्लेट आहे. The electronic configuration of the inert gas neon contains two cell. निऑनच्या बाबतीत काय होते बघा, त्यामध्ये किती आहेत सेल? 2 कक्षा आहेत. मग काय त्यांनी नावं दिलेली आहेत के आणि एल. एल इज अ व्हॅलन्स सेल ऑफ निऑन. The electron capacity of L cell is 8. दुसऱ्या कक्षेतील इलेक्ट्रॉनची क्षमता किती आहे आपल्यामध्ये इलेक्ट्रॉन धरून ठेवण्याची? तर ती आहे 8. अँड दिस द टेबल, आपण मागच्या तासात जो पाहिलेला टेबल आहे त्यामध्ये आपल्याला ते पाहिलेलं आहे आपण, दॅट द व्हॅलन्स सेल ऑफ निऑन इज कम्प्लिटली फिल. यामध्ये आपण पाहिलं होतं निऑनची दुसरी कक्षा जी आहे ती काय आहे? परिपूर्ण भरलेली आहे. त्या कक्षेमध्ये इलेक्ट्रॉनची संख्या किती होती? 8 होती. पहिल्या कक्षा परिपूर्ण आहे 2नी, दुसरी कक्षा कितीने झाली पूर्ण? ती झाली आहे 8नी. मग अशा स्वरूपाचा निऑन हा काय आहे? इनर्ट गॅस एलिमेंट्स आहे. इट इज सेड दॅट निऑन हॅज अन इलेक्ट्रॉन ऑक्टेट. म्हणून दुसऱ्या कक्षेतील इलेक्ट्रॉनची संख्या 8 असल्यामुळं दुसऱ्या कक्षेला आपण काय होतं? निऑन हॅज अन इलेक्ट्रॉन ऑक्टेट. As in this inert gas having electron in this the cell KLM. The electron capacity of this M cell is 2 into 3 raised to 2 is equal to 18. That means the argon it has having the 3 cell in which the M cell which is having the electrons capacity is 18. आर्गॉन ह्या मूलद्रव्यामध्ये देखील आपल्याला बाह्यतम कक्षेचा विचार करता त्यामध्ये किती इलेक्ट्रॉन्स आहेत? 18 इलेक्ट्रॉन्स असू शकतात. However, in argon there are only 8 electrons in the valence shell. जेव्हा त्याचं इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन आपण पाहू त्यावेळेस आपल्याला असं दिसून येतं की त्या तिसऱ्या कक्षेमध्ये 8 इलेक्ट्रॉन्स आहेत. म्हणजे त्याचं ऑक्टेट लेवल हे काय झालेले आहे? पूर्ण झालेले आहे. इट मीन्स दॅट there are 8 electrons in the valence shell of inert gases. That is an electron octet. From this, it is understood that the valency is 0 when electron octet is completed or a duplet is complete. जर ऑक्टेट लेवल जर शेवटच्या कक्षेतील जर परिपूर्ण होत असेल, डुप्लेट जरी असली म्हणजे 2 परिपूर्ण होत असली तर अशा स्वरूपाच्या मूलद्रव्यांना निष्क्रिय वायू मूलद्रव्य म्हणलं जातं आणि अशा वेळेस त्यांची व्हॅलन्सी किती असते? 0 असते. पहा पुढचं, atom of all the elements except inert gas elements have the tendency to combine with an atom, meaning that they have a non they are having the non-valency. How you have seen from the formula of these the molecules formed by the combination with hydrogen. मग आपण सर्वसामान्यपणे जर पाहिलं जर मूलद्रव्य घेतलं आपण हायड्रोजन, हायड्रोजनच्या स्वरूपानुसार कॉम्बिनेशन होऊन एखादं कंपाऊंड हे जर तयार होत असेल तर ते होण्याकरता आपल्या हायड्रोजनचा वापर सगळ्यात जास्त आपण करू शकतो. कसा होतो पहा, हायड्रोजनच्या मूलद्रव्यामध्ये किती इलेक्ट्रॉन्स आहेत? अणूमध्ये एकच इलेक्ट्रॉन्स आहेत. म्हणजे त्याला डुप्लेट तयार करण्याची कशाची गरज आहे? एकाची गरज आहे. मग जो काय करेल? दुसऱ्या मूलद्रव्याच्या एका अणूबरोबर हा एका इलेक्ट्रॉनचं भागीदारी करून रासायनिक बंध तयार करू शकतो. मी इथं आपलं उदाहरण दिले पहा. फॉर एक्झाम्पल H2, HCl, that valency of hydrogen is 1. The electronic configuration of hydrogen shows that there is 1 electron less than the complete duplet state. This number once matches with the valency of hydrogen which is also 1. म्हणजे हायड्रोजनची व्हॅलन्सी किती आहे? संयोजक किती आहे? 1 आहे. अशा एक व्हॅलन्सी असणाऱ्या मूलद्रव्यांबरोबर हायड्रोजन हा काय करतो? रासायनिक बंध निर्माण करतो. त्याला आपण सहसंयोजी बंध म्हणू शकतो, आयनिक बंध म्हणू शकतो. अशा स्वरूपाचे 2 बंध आहेत. आता पहा, मोरओव्हर it is learned that the electronic configuration of sodium is 281, has 1 electron in its the outermost orbit and its valency is also 1. आता सोडियम मध्ये किती इलेक्ट्रॉन्स आहेत? सगळे आहेत 11 आहेत इलेक्ट्रॉन. 11चं विभागणी कशी आहे? इलेक्ट्रॉन स्वरूपणामध्ये 2, 8 आणि 1. पहिली कक्षा 2 इलेक्ट्रॉनची आहे, दुसऱ्या कक्षेमध्ये 8 इलेक्ट्रॉन्स आहेत आणि तिसऱ्या कक्षेमध्ये एकच इलेक्ट्रॉन्स आहे. हा एक इलेक्ट्रॉन काय दर्शवतो? तर तो इतर मूलद्रव्यांशी भागीदारी करण्यासाठी सोडियम किती तत्पर आहे? 1 इलेक्ट्रॉन तो सहजरित्या काय घेणार आहे? देऊन टाकणार आहे. 7 इलेक्ट्रॉन तो घेणार नाही. तो काय करेल? आपल्या जवळचा 1 इलेक्ट्रॉन हा दुसऱ्याला देण्याची टेंडन्सी ठेवेल, ही क्षमता ठेवेल. म्हणून त्या सोडियमची असणारी व्हॅलन्सी काय आहे? संयोजक किती आहे? 1 आहे.
अशा स्वरूपाचं. पुढे पहा, ऑफ सोडियम इज ऑल्सो 1 ॲज सीन फ्रॉम दिस द मॉलिक्युलर फॉर्म्युला NaCl, NaH, etc. means that there is some relation between the valency of an element and the number of the electron in its valence shell. म्हणजे यावर आपल्याला निश्चित हे होतं की कोणत्या मूलद्रव्याच्या बरोबर किती व्हॅलन्सी असेल, तर त्यावरून त्या मूलद्रव्याच्या असणाऱ्या बाह्यतम कक्षेतील इलेक्ट्रॉनची संख्या म्हणजे व्हॅलन्स सेल वरून ठरते. पहा, यूज युअर ब्रेन पॉवर. आता पुढचा घटक आपल्याला दिला आहे, यूज युअर ब्रेन पॉवर. काय सांगते? द फॉलोइंग टेबल 5.9 shows the molecular formula of the compounds formed by the some elements. Write the valency of the respective number elements often from them and also their electronic configuration and the number of their valence electrons in the empty spaces. या तक्त्यामध्ये आपल्याला त्या मूलद्रव्यातील असणाऱ्या बाह्यतम कक्षेत किती इलेक्ट्रॉन्स आहेत हे दर्शवायचे आणि त्याची व्हॅलेन्सी किती येऊ शकते हे देखील आपल्याला दर्शवायचे. तर पहा, यामध्ये पहिलं दिलेले आपल्याला एक उदाहरण आपण पाहू. हायड्रोजन, द मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ द कंपाऊंड ते दिले आपले HCl म्हणजे हायड्रोक्लोरिक ऍसिड. त्यामध्ये हायड्रोजन आहे आणि क्लोरीन आहे. व्हॅलेन्सी ऑफ द एलिमेंट्स, हायड्रोजनची किती व्हॅलेन्सी 1 आहे आणि इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ दॅट एलिमेंट्स इन विच इज 1 and the number of the valence electron is also 1. Now here Cl means the chlorine. Yes, Cl. Here is also valency of that element is 1 and electronic configuration of that element is 287. That means the one electron is remaining in its octet level. शेवटच्या कक्षेत किती इलेक्ट्रॉन्स आहेत? 7 आहेत आणि त्याला एकाची आवश्यकता आहे की तो काय करेल, दुसऱ्या मूलद्रव्याच्या अणूकडून 1 इलेक्ट्रॉन घेईल आणि आपली असणारी ऑक्टेट लेवल पूर्ण करेल. म्हणून या ठिकाणी नंबर ऑफ द व्हॅलेन्सी इलेक्ट्रॉन्स किती आहे? त्याचे 7 आहे. शेवटच्या कक्षेत 7 आहे आणि त्याला कितीची गरज आहे ऑक्टेट तयार करण्याकरता? 1 ची गरज आहे. मग अशा स्वरूपात निऑनच्या बाबतीत दिले नो कंपाऊंड. निऑन हा काय निष्क्रिय वायू मूलद्रव्य आहे. त्याचे ऑक्टेट लेवल परिपूर्ण आहे. त्यामुळे तो काय कोणाकडून घेत नाही किंवा कोणाला काही इलेक्ट्रॉन देत नाही. पुढचं आहे फ्लोरीन. फ्लोरीनचं एक इथं कंपाऊंड दिले HF, हायड्रोजन फ्लोराईड. यामुळे देखील याचे आपल्याला पूर्ण करायचा आहे तक्ता फ्लोराईडचा. NH यामुळे देखील आपल्याला हा तक्ता पूर्ण करायचा आहे. हा सोडियम मध्ये किती इलेक्ट्रॉन्स आहेत शेवटच्या कक्षेत? तर ते आहेत 1 म्हणजे 2, 8, 1, 11 आहे त्याचं. त्या स्वरूपावरून त्याची असणारी नंबर ऑफ द व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन्स किती आहेत? त्याचे 1 आहे. त्याला कितीची गरज आहे? ते 1 चीच आहे. 8 मधून 8 तयार करण्यासाठी त्याला 1 इलेक्ट्रॉन दुसऱ्याला देणं गरजेचं आहे. तो 7 का घेऊ शकत नाही. 1 इलेक्ट्रॉन देण्याची क्षमता ठेवतो. पुढचं Mg मॅग्नेशियम, मॅग्नेशियम क्लोराईड, MgCl2, क्लोरीनची 2 आहे. या स्वरूपात इथला हा तक्ता आपल्याला पूर्ण करून घ्यायचा आहे आणि त्या प्रकारचं तुम्ही नोट डाऊन करून आपल्या नोटबुकमध्ये लिहायचं आहे. पुढचं पाहू आपण, ऑलवेज रिमेंबर. यामध्ये आपल्याला काय निश्चित करायचं पहा, ते आपण निश्चित करून घेणार आहोत. हे आपल्याला ठरवता आलं पाहिजे. पहा दिलेलं आहे काय यामध्ये, valency of an element is same as the number of its valence electrons if this number is 4. व्हॅलेन्सी इलेक्ट्रॉन्सची संख्या जर आपल्याला 4 जर होत असेल, एखाद्या मूलद्रव्याच्या बाह्यतम कक्षेमध्ये जर 4 इलेक्ट्रॉन असतील ऑर लेस दॅन दी 4 आणि जर त्यापेक्षा जर कमी असतील, on this the other hand, when an element has 4 or more valence electrons, the number of electron by which the octet is short, किती संख्येने त्याची ऑक्टेट संख्या पूर्ण करण्याकरता कितीची गरज आहे ते आपण पाहणार आहोत. कंप्लेशन इज द व्हॅलेन्सी ऑफ दॅट एलिमेंट. मग ही जी ठरवणारी संख्या आहे, 4 असेल किंवा 4 पेक्षा जास्त असेल किंवा 4 असेल किंवा 4 पेक्षा कमी असेल, जेवढ्या स्वरूपातचे इलेक्ट्रॉन्स आहेत आणि त्याला ऑक्टेट पूर्ण करण्याकरता कितीची गरज आहे ही जी संख्या दर्शवते त्याला म्हणलं जातं त्याची संख्या. पहा पुढं आयसोटोप. आता पुढचा घटक आहे महत्वाचा, आयसोटोप. आयसोटोप म्हणजे काय ते आपण पाहणार आहोत यामध्ये. The atomic number is a fundamental property of an element and it's a chemical identity. Some elements in the nature have atom with the same atomic number but different atomic mass number. Such atom of same elements having different mass number are called as a आयसोटोप. मग काही मूलद्रव्य, मग एकाच प्रकारच्या मूलद्रव्यामध्ये काही असे ॲटम आहेत किंवा काही असे अणू आहेत की त्यामधील असणारे ॲटॉमिक मास नंबर हा वेगळा आहे. ॲटॉमिक मास नंबर म्हणजे काय आपण मागच्या तासाला की प्रोटॉन आणि न्यूट्रॉन, केंद्रकातील असणारे प्रोटॉन आणि न्यूट्रॉन यांची संख्या.
हे काहींच्या बाबतीत वेगवेगळे आहे. प्रोटॉन हा सारखाच असतो, फक्त न्यूट्रॉनची संख्या बदलली की त्याद्वारे त्याचा ॲटॉमिक मास नंबर हा बदलतो. आणि प्रोटॉनची जेवढी संख्या असते त्या संख्येला आपण काय म्हणतो, अणुअंक म्हणतो. म्हणजे काय, ॲटॉमिक नंबर म्हणतो. ॲटॉमिक मास नंबर म्हणजे काय, अणुवस्तुमानांक. या ठिकाणी पहा, सच ॲटम ऑफ द सेम एलिमेंट हॅव्हिंग डिफरंट मास नंबर आर कॉल्ड आयसोटोप. मग अशा स्वरूपाच्या असणाऱ्या मास नंबर जर वेगवेगळे असतील एकाच मूलद्रव्याचे, तर अशा अणूंना आपण म्हणतो आयसोटोप्स. फॉर एक्झाम्पल, लुक हियर, कार्बन हॅज 3 आयसोटोप, namely C12, C13 and C14. The mass number of this isotope is also represented by the another method in this way. C12, C13, C14, the isotope have the same protons number but the different neutron number. Now in this case, the carbon is 12, that is the mass number is 12 and the protons number is 6. And here the neutron number is also 6. Now the second isotope is C is 13, in which the atomic mass number is 13, but here the proton number is 6, and so that the neutron is equal 7. Now the third of this isotope is C14, in which the mass number is 14, there is the protons number is 6, and the remaining of that the neutron are the 8. We see 8. Now here look as the second one of the example is a hydrogen. Here also hydrogen has 3 isotopes. These have the separate name hydrogen, deuterium, and tritium. These are the names of the hydrogen isotope, in which you have to see isotope 1, 1. That means 1 is the atomic mass number. Also, this is the atomic number. Protons number is here 1, and the neutron number is the absence in this here first. Now in second, here is the deuterium. Deuterium, that means here is the atomic mass number is 2, and this the atomic number is 1, so that the protons is 1 and the neutron number is 1. Now with the third is here, now right is as a tritium. Tritium, that means here is the atomic mass number is 3 and the atomic number is 1, so that the protons number is 1 and here is a neutron number is a 2. Also we complete here the carbon, and here's the another one of the carbon isotopes. Here is the atomic mass number is 35, here is the atomic number is 17, so that here we write the proton number is 17 and the remaining of that the neutron number is 18. Now here is the C is a carbon, another isotope is 37 is the mass number, and the 17 is a proton number as a atomic number, so that we write here the protons number is 17 and here is a 20 is the neutron number. This is the isotopes of this carbon and the hydrogen. Now use this the isotope. Uses of the isotope, how many uses? These the elements of that isotope such that these are also having as a radioactive substances we have to see. That means some of the, in this the isotope, many of elements are as a radioactive substances. They emits alphas or emits rays. Now we see the where these are the use the fields such as the industries, agriculture, medicine, and research fields. These the isotopes are used. The first use of the uranium. This is most convenience to use for this the research center. 235 uranium is used for the nuclear fusion and the production of electricity. अणुभट्टीमध्ये वापर करण्याकरता ह्या युरेनियमचा वापर केला जातो. रेडिओ ऍक्टिव्ह सबस्टन्सेस आहे, किरणोत्सारी पदार्थ आहे, त्यापासून आपण विद्युत ऊर्जा निर्माण करू शकतो. पुढचं पहा, सम रेडिओ isotopes lives cobalt 60 are used in the medical treatment of fatal diseases like cancer. कॅन्सरवर उपचार करण्याकरता आपल्याला आयसोटोपचा वापर होतो. तो कोणता आयसोटोप? कोबाल्ट 60चा. त्यानंतर पुढचं आहे आयोडीन 131 इज यूज इन द ट्रीटमेंट ऑफ गोइटर डिसीज ऑफ थायरॉइड ग्लँड. म्हणजे थायरॉइडचा काय आजार जो आहे आपल्याला माहिती आहे बा, गलगंड एक प्रकारचा होतो. गलगंडाच्या मध्ये आयोडीनची मात्रा कमी पडते. मग आयोडीन ह्या आयसोटोपचा वापर या आजारामध्ये केला जातो. पुढचं पहा, the radioactive isotopes are used for the detection of the cards leakage in this the underground pipes for the sodium 240. म्हणजे रेडिओ आयसोटोप जो आहे या स्वरूपाचा सोडियम 24 डिटेक्शन करण्याकरता याचा वापर हा केला जातो.
पुढचं रेडिओ आयसोटोप्स आर यूज फॉर द फूड प्रिझर्वेशन फ्रॉम दिस द मायक्रोब. मायक्रोबच्या द्वारे या रेडिओ सबस्टन्सचा वापर करून काही वस्तू किंवा काय आपण फूड म्हणजे अन्न पदार्थ हे अन्न घटक आहेत यांचं आपल्याला प्रिझर्वेशन करता येतं. म्हणजे ते बऱ्याच काळापर्यंत आहे त्या स्वरूपात ठेवता येऊ शकतात. रेडिओ आयसोटोप्स of the C14 is used for the determining the age of the agricultural object. म्हणजे काही कृषी उत्पन्न असणारे काही ऑब्जेक्टच्या बाबतीत आपल्या C14चा वापर काय करायसाठी होतो, त्याची किती वर्ष कॅपॅसिटी आहे किंवा त्याचं डिटरमाइन द एज वर्ष किती आहे झालेली हे निश्चित करण्याकरता ह्या आयसोटोपचा वापर केला जातो. पुढचा घटक आहे आपल्याला दिलेला न्यूक्लिअर रिॲक्टर अणुभट्टी. न्यूक्लिअर रिॲक्टर अणुभट्ट्या कुठे आहेत पहा, आपल्या जवळपास मुंबईच्या मध्ये तुर्भेच्या मध्ये एक आहे डॉक्टर भाभा अणुशक्ती केंद्र. पहा, न्यूक्लिअर रिॲक्टर इज अ मशीन that generates electricity on a large scale by using atomic energy. अणुशक्तीच्या द्वारे किंवा अणु ऊर्जेच्या द्वारे आपण ह्यामध्ये अणूचा किरणोत्सारी पदार्थांचा वापर करून तिथून ऊर्जा निर्माण करतो. या अशा स्वरूपाचे हे न्यूक्लिअर रिॲक्टर्स आहे. हे कसं वर्क करते पहा, द न्यूक्लिअर एनर्जी इन ॲटम इज रिलीज बाय ब्रिंगिंग अबाउट न्यूक्लिअर रिॲक्शन ऑन दिस न्यूक्लिअर फ्युएल. लेट अस अंडरस्टँड न्यूक्लिअर रिॲक्शन विथ एक्झाम्पल. हे कशा स्वरूपाचं वर्किंग आहे ते आपल्याला या अणुभट्टीच्या असणारं साधारणतः दिलेली माहिती पहा. Understand a nuclear reaction with the example of a nuclear fuel, namely uranium-235, on the bombardments with the speed of neutron. यामधील ह्या युरेनियमच्या केंद्रकातील असणाऱ्या न्यूट्रॉनचा बंबार्डेशन केलं तर न्यूक्लियस ऑफ दॅट आयसोटोप्स युरेनियम विल बी चेंजेस and it undergoes nuclear fusion. म्हणजे त्याची सायक्लिक चेन स्वरूपाची रिॲक्शन शृंखला अभिक्रिया निर्माण होते आणि त्याद्वारे फ्रॉम न्यूक्लियर ऑफ द टू डिफरंट एलिमेंट्स दोन त्या स्वरूपाचे अणुकेंद्रक तयार होतात. त्यातील एक आहे क्रिप्टॉन 92 आणि दुसरं आहे बेरियम 141 and the 2 to the 3 neutrons. On this the decreasing of the speed, these neutron bring about fusion of more uranium-235 nuclei. अशा स्वरूपाची ही चेन रिॲक्शन तयार होते, संयुक्त शृंखला अभिक्रिया निर्माण होते. एका अणूपासून न्यूट्रॉनचे बंबार्डिंग होऊन त्याचे दोन अणुकेंद्रक तयार होतात, क्रिप्टॉन आणि निऑन बेरियम, आणि त्याचे परत ही स्लो रिॲक्शन असल्यामुळं अनेक मूलद्रव्यांचे दोन दोन घटक तयार होऊन त्या सकाळची सारखी क्रिया घडत जाते. पहा पुढचं, लार्ज अमाउंट ऑफ न्यूक्लिअर एनर्जी इज रिलीज ड्युरिंग ए चेन रिॲक्शन ऑफ फ्युजन. द चेन रिॲक्शन इज केप्ट अंडर कंट्रोल टू प्रिव्हेंट दी प्रोबेबल एक्सप्लोजन. ह्या स्वरूपाची क्रिया इथे दाखवली पहा. एक अणू आहे युरेनियमचा, त्याचं फ्युजन होतं, बंबार्डिंग होतं न्यूट्रॉनची आणि त्यापासून दोन केंद्रक तयार होतात आणि ह्या दोघांचं परत नंतर फ्युजन होऊन त्यातील जे काही घटक राहतात न्यूट्रॉन त्याचा परत मारा दुसऱ्या अणूंच्या वर होतो युरेनियमच्या आणि त्यांचं परत फ्युजन होऊन हीच प्रक्रिया सतत चालू राहते. ह्याला म्हणलं जातं शृंखला अभिक्रिया. ही मंद थोडीशी संत गतीने चालू राहते. पहा, टू कंट्रोल द चेन रिॲक्शन इन दिस द न्यूक्लिअर रिॲक्टर इट इज नेसेसरी to decrease the speed and number of reactors. For this purpose, the following provision is made in a nuclear reactor. म्हणजे यामध्ये काय करावं लागतं, हे सदोदित होणारी क्रिया कुठेतरी नियंत्रित करणं गरजेचं राहतं. ही गरज निर्माण झाल्यामुळं ह्यामध्ये काय वापरलं जाते पहा. पहिले दिले मॉडरेटर, ग्रॅफाइट or heavy water used as a moderator for reducing the speed of a neutron. न्यूट्रॉनचा जो मारा होतो, बंबार्डिंग होते, हा न्यूट्रॉनचा मारा नियंत्रित करण्याकरता एक मॉडरेटर म्हणून आपल्या ग्राफाइटचा वापर केला जातो. ग्राफाइट काय करतं, किरणोत्सारी पदार्थांचं ऑब्सॉर्प्शन करून घेतो. मग ही क्रिया काय होते, मंद होते, त्याचं स्पीड कमी केलं जातं. किंवा हेवी वॉटर, जड असणारं पाणी की ज्यामध्ये असणाऱ्या क्षारांची क्षमता जास्त आहे असं पाणी जरी वापरलं तर त्यामधून होणारं किरणोत्सार मार्ग कमी होतो. दुसरं दिलं आपल्याला कंट्रोलचा वापर देखील यामध्ये केला जातो. To release the number of neutron by the absorbing them rod of a boron, cadmium and
बेरिलियम etc आर यूज ॲज ए कंट्रोलर. मग तीन घटक आहे, तीन इलेक्ट्रॉन मूलद्रव्य आहेत की त्या मूलद्रव्यांचा रॉड हा जर वापरला त्या कंट्रोलर मध्ये तर कोणते तर बोरॉन आहे, कॅडमियम आहे आणि बेरिलियम आहे. This the heat produced in this fusion process is taken out by using water of coagulant. Water is transformed into the steam. वॉटरचा पाण्याचा वापर करून त्याचं वाफेत रूपांतर होतं उष्णतेचं रूपांतरामुळं आणि त्यानुसार बाय मीन्स ऑफ दिस द रिएक्टर ॲटॉमिक नंबर ऑफ द इलेक्ट्रॉन्स इन द इलेक्ट्रिसिटी इज जनरेटेड. म्हणजे ह्याद्वारे इलेक्ट्रिसिटी जनरेट होते. आणि आपलं ह्या भारतामध्ये अशा स्वरूपाच्या 22 या न्यूक्लिअर रिएक्टर्स आहेत. पहा त्यातले काही इन इंडिया टोटल 22 न्यूक्लिअर रिएक्टर्स इन 8 प्लेसेस आर functioning. Apsara, in this the Bhabha Atomic Research Center in Mumbai, it is the first nuclear reactor in India, which is this the ideas of this social as the 4th August 1956. India has a large reserves of this the element thorium-232. Before Indian and ancients have they developed a further plan for the nuclear reactor based in the production of this the of U and this from thorium 232. This is the nuclear reactors. How does it work in our nuclear reactor system in this our India? Isotopes are used in here U233 and the thorium is 232. And use this the ICT in here. We collect the sum of the information about nuclear reactor. Okay, all of you. Thank you for joining us.